कोकण रेल्वे मार्गावरील गाड्यांचं वेळापत्रक पूर्णपणे कोलमडलंय। शनिवारी 27 जून रोजी मुंबईहून मडगावकडे जाणारी कोकण कन्या एक्सप्रेस कुडाळ स्थानकात 9 तास उशिराने पोहोचली। सकाळी 8:24 येणारी गाडी थेट संध्याकाळी 5:30 वाजता दाखल झाली। यामुळे प्रवाशांना मनस्ताप सहन करावा लागला। या महाविलंबाला शुक्रवारी 26 जून रोजी मांडवी एक्सप्रेसमध्ये झालेला तांत्रिक बिघाड कारणीभूत ठरलाय। मुंबईतून सुटलेल्या मांडवी एक्सप्रेसच्या थर्ड इकॉनॉमी एसी डब्यातील एसी यंत्रणा थेट स्थानकापासूनच बंद पडली होती। भर उकाड्यात प्रवाशांची डब्यात अक्षरशः घुसमट झाली, ज्यामुळे प्रवाशांनी रेल्वे प्रशासनाविरोधात तीव्र संताप व्यक्त केलाय। यानंतर रत्नागिरी स्थानकात गाडी थांबवून तिचं इंजिन बदलण्यात आलं। सुमारे 25 मिनिटांनंतर एसी सुरू झाला, पण या बिघाडामुळे मांडवी एक्सप्रेस उशिराने धावली। याच एका गाडीच्या लेट मार्कचा चेन इफेक्ट कोकण रेल्वेच्या इतर गाड्यांवर झालाय आणि कोकण कन्येसह अनेक गाड्या विस्कळीत झाल्या।